नमस्कार मंडळी. आज आपण ताकाची कढी कशी करायची ते पाहणार आहोत. महाराष्ट्राची ताकाची कढी खूप फेमस आहे व खूप छान लागते. आज आपण ही साधी सोपी रेसिपी पाहणार आहोत. पितृपक्ष नैवेद्यासाठी ताकाच्या कढीचे खूप महत्त्व आहे. चला तर मग आपण कढी रेसिपी कशी बनवायची ते पाहूया. येथे ताक घेतलेलं आहे 2 कप, म्हणजे 2 वाटी ताक आहे. त्यामध्ये बेसनचे पीठ 2 चमचे घातलेले आहे. पीठ तुम्ही जेवढे जास्त वापराल तेवढी कढी तुमची घट्ट बनेल. त्यामुळे जास्तही पिठाचा वापर करू नका. मी 1 कपासाठी 1 चमचा बेसन असं प्रमाण घेतलेलं आहे. काही जण येथे ज्वारीचं पीठ सुद्धा वापरतात. कढई ठेवलेली आहे कढी करण्यासाठी. त्यामध्ये तेल टाकणार आहोत 3 चमचे. तेलाचा जास्ती वापर करायचा नाही, थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल थोडं तापलं गेले की त्यामध्ये जिरे मोहरी टाकायचे आहेत. अर्धा चमचा टाकले. छान तडतडू द्यायचे जिरे मोहरीला. मस्त असं तडतडलं की त्यामध्ये आपण कढीपत्त्याची पाने टाकणार आहोत. त्यालाही तडतडू द्यायचे. थोडीशी काळजी घ्यायची कारण कढीपत्ता उडतो. थोडंसं याला असंच परतायचं आहे व यामध्ये लसूण टाकणार आहोत. लसूण ठेचून घेतलेलं आहे व मिरची टाकायची आहे. तुम्ही हिरवी मिरची किंवा वाळलेली मिरची सुद्धा वापरू शकता, तसं काही नाही. याला परतायचं आहे 20-30 सेकंद. जास्त करपू द्यायचं नाही लसणाला. गॅस बारीक केलेला आहे. छान असा लसणाचा वास सुटेपर्यंत याला भाजू द्यायचं आहे. पण जास्त गॅस वाढवला तर लसूण करपू शकतो, त्यामुळे गॅस बारीक करायचा आहे. तेल कढलं की यामध्ये हळद पावडर टाकलेली आहे 1 चमचा. हलवून घेणार आहोत. हळदीला जास्त भाजायचं नाही कारण हळद फास्ट करपते. 10 सेकंद झाली की आपण यामध्ये आपले ताक व बेसनचं जे मिक्सचर केलेलं होतं आपण ते ओतणार आहोत. तुम्ही ताक व बेसन मिक्स करताना त्यामध्ये गुठळ्या अजिबात ठेवू नका. गुठळ्या पूर्णतः काढायच्यात. तुम्ही हाताने त्या गुठळ्या फोडू शकता. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे. हलवायचे व बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. तुम्ही कढी उकळली तर त्यानंतरही तुम्ही कोथिंबीर लास्टला टाकू शकता किंवा सुरुवातीला टाकली तरी चालते. पण फोडणीमध्ये कोथिंबीर अजिबात टाकू नका, नाहीतर कढी म्हणजे कोथिंबीरचा कसा तर वास येतो व करपू शकते कोथिंबीर. सगळ्यात मेन कढी मस्त उकळत आहे. उकळून झाली की कढीचा गॅस बंद करायचा. एकदम मस्त महाराष्ट्रीयन पद्धतीने कढी रेसिपी तयार आहे. कशी वाटली रेसिपी सांगायला विसरू नका. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याचा थिकनेस ठेवू शकता. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.